असलेली माहिती आपण त्यांच्याकडून घेतोय. वालावलकर सर, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो एकूणच मतदानाला आणि कशी काय तिथे वातावरण आहे? देवगड मध्ये आता यावेळी दुपारपर्यंत बहुतांशी वार्डाचं मतदान जवळजवळ 50%हून जास्त पूर्ण करण्यात आलंय आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार मतदारांचा या दुपारपर्यंतच्या सत्रात चांगला प्रतिसाद मिळालाय मतदानाला. आता राजकीय पक्षांच्या नेत्यांकडूनही या संदर्भात मतदार जास्तीत जास्त बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर पोलिसांची वर्दळ चालू असतानाच काही ठिकाणी शिवसेनेच्या बूथवर शिवसेनेच्या लोगो चिन्ह असलेले छत्री किंवा त्या चिन्ह दर्शवणारे हे लावल्याबद्दल काही तक्रारी पोलिसांकडे गेल्या आहेत, परंतु अद्याप त्याच्या अधिकृत दुजोरा पोलिसांनी दिलेला नाही. त्याचप्रमाणे भाजपच्या कार्यालयाकडे सुद्धा काही चिन्ह असलेले पोस्टर उघडी आहेत असे अशा तक्रारी शिवसेनेकडून दिल्या गेल्या आहेत. मात्र या संदर्भात पोलिसांकडून काही अद्याप भूमिका बजावण्यात आली नाही. निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि सुरळीत सुरू आहे. सर, काय सांगाल, मतदारांमध्ये कसा उत्साह दिसून येतो? नक्कीच आपण पुन्हा एकदा अधिगम वालावलकर यांच्याशी जोडले जाणारच आहोत देवगड मधून. देवगड मध्ये देखील स्थिती आता आपण पाहिलेली आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा अगदी आताच्या माहितीनुसार 7:30 ते आता 11:30 पर्यंत जवळपास 31.17% मतदान आतापर्यंत झालेलं आहे आणि हा आढावा आपल्याला आमचे प्रतिनिधी रोहन नाईक यांनी दिलाय. नक्कीच, आणि या एकूणच नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत चारही निवडणुकांवरती भाजपची सत्ता होती, मात्र आता शिवसेना आणि भाजपा अशी खरी तुरस्ची आहे ती पाहायला मिळते. काँग्रेसने मात्र महाविकास आघाडीसह न जाता त्यामुळे आता काँग्रेस नक्की काय करणार आहे, काँग्रेसची भूमिका काय असणार आहे याकडे देखील इतरांचं लक्ष आकर्षित झालेलं आहे. जिल्ह्यात देवगड जामसंडे कसई दोडामार्ग कुडाळ वाभवे वैभववाडी या चार नगरपंचायत निवडणुका आता सुरू आहेत. मंगळवारी सकाळी म्हणजे आज सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. प्रचाराच्या रणधुमाईमुळे निवडणुकीसाठी वातावरणात चुरशीची लढत झाल्याचं दिसून येत आहे. देवगड नगर जामसंडे नगरपंचायतच्या 13 प्रभागांसाठी 13 जागांसाठी एकूण 40 उमेदवार रिंगणात आहे. नंतर दोडामार्ग नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी 13 जागांसाठी एकूण 36 उमेदवार रिंगणात आहे. तर कुडाळ नगरपंचायतच्या 13 प्रभागांसाठी आज मतदान होणार आहे आणि 41 उमेदवार रिंगणात आहेत.